विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 10वीच्या वर्गातील सायन्स अँड टेक्नॉलॉजी या विषयातील पार्ट 2 मधील नंबर 1चं जे चॅप्टर आहे हेरिडिटी अँड इव्हॉल्युशन. हेरिडिटी म्हणजेच अनुवंशिकता आणि इव्हॉल्युशन म्हणजेच उत्क्रांती याचा आपण स्टडी आज करणार आहोत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला जो टॉपिक दिलेला आहे की हेरिडिटी अँड हेरिडेटरी चेंजेस, अनुवंशिकता व अनुवंशिक बदल. आपल्याला माहिती आहे की हेरिडिटी इज अ ट्रान्सफर ऑफ बायोलॉजिकल कॅरेक्टर्स फ्रॉम द वन जनरेशन टू अनॉदर वाया जीन्स. तर एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकांद्वारे पुढच्या पिढीमध्ये संक्रमित होण्याची जी प्रक्रिया असते त्याला अनुवंशिकता असं आपण म्हणतो. तर ही जी अनुवंशिकतेची जो प्रारंभ आहे, या आधुनिक अनुवंशिकतेचा जो प्रारंभ आहे तो ग्रेगर जोहान मेंडल यांनी केलेला आहे. 1886मध्ये त्याच्या सुमारास त्यांनी संशोधन केलं अनुवंशिकतेबद्दल आणि निष्कर्ष शोधून काढलेला आहे. त्यानंतर 1901मध्ये ह्युगो द व्हीस यांच्या उत्परिवर्तन सिद्धांताने अचानकपणे घडणाऱ्या ज्या बदलामागील कार्यकारण जो भाव समजला, त्यातून नंतर 1902मध्ये वॉटर्स सडन यांनी नाकतोड्याच्या पेशीमध्ये गुणसूत्रे जोड्यांच्या स्वरूपात पाहिलीत. तोपर्यंत कोणालाही ते माहिती नव्हते. त्यानंतर जनुकांचे जे वहन आहे गुणसूत्रांमार्फत होतं हे सिद्ध झालं. त्यानंतर अनुवंशिक सामग्री ओळखण्याच्या दिशेने संशोधन सुरू झालं आणि त्यानंतर 1944मध्ये ओस्वाल्ड एव्हरी, मॅकॅलिन, मॅकॉकॉर्थी आणि कॉलिन मॅकॉलॉइड्स या 3 जणांनी काही विषाणू वगळता सर्व सजीवांमध्ये DNA हीच एक अनुवंशिक सामग्री आहे हे सिद्ध केलेलं आहे. त्यानंतर 1961मध्ये फ्रान्समध्ये जेकब आणि जेक मोनॉल्ट अशा प्रकारचे जे 2 शास्त्रज्ञ आहेत त्यांनी, या वैज्ञानिकांनी जीवाणूच्या पेशीमध्ये DNAद्वारे होणाऱ्या प्रथिन संश्लेषणाच्या प्रक्रियेची जी प्रतिकृती तयार त्या ठिकाणी त्यांनी केली होती. त्यामुळे DNA रेणूमध्ये दडलेले जे जनुकीय संकेत उलगडण्यामध्ये आपल्याला मदत झालेली आहे. अशा प्रकारे अनुवंशिक विकृतीचं निदान करण्यासाठी, प्रतिबंध करण्यासाठी, त्या ठिकाणी उपचार करण्यासाठी, तसंच प्राण्यांचं जे तुम्ही संकर पाहतात, वनस्पतींमध्ये संकर केलं जातं आणि सूक्ष्मजीवांचा ज्या ठिकाणी वापर केला जातो, या ठिकाणी या ज्या औद्योगिक प्रक्रिया असतील सगळ्या यांच्यामध्ये या अनुवंशिकतेचा उपयोग आपण आज करायला लागलेलो आहोत. त्यानंतर याच्यामध्ये नेक्स्ट टॉपिक आहे, त्याच्यात तुम्हाला दिलेला आहे की ट्रान्स्क्रिप्शन त्याला प्रतिलेखन म्हणतात, त्यानंतर ट्रान्सलेशन त्याला भाषांतरण म्हणतात आणि ट्रान्सलोकेशन त्याला स्थानांतरण म्हणतात. हे 3 टॉपिक आपल्याला इथे पाहायचे आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं की ज्या वेळेस DNAमध्ये असलेली जी जनुकं असतात ती RNAच्या मदतीने पेशींच्या कामकाजामध्ये भाग घेतात आणि शरीराची जी रचना आणि कार्य आहे त्याच्यावरती काय करतात, नियंत्रण ठेवतात, नियंत्रण ठेवत असतात आणि त्या जनुकांमध्ये प्रथिनांच्या निर्मितीविषयी माहिती साठवलेली असते. त्यामुळे वेळोवेळी होणारी निर्मिती शरीराकरता आवश्यक असते. ती प्रथिनांची जी निर्मिती आहे त्या ठिकाणी these proteins are synthesized by DNA through the RNA. This is called as central dogma. या प्रथिनांची जी निर्मिती आहे DNAमुळे RNAच्या माध्यमातून होते, यालाच आपण सेंट्रल डोग्मा असं म्हणत असतो. त्याच्यामध्ये DNAवरील जनुकांच्या साखळीनुसार त्यांचं mRNA त्याच्या साखळीनुसार mRNA ची निर्मिती होते. ही होत असताना त्याच्यामध्ये DNAचे जे 2 धाग्यांपैकी एकाचा वापर या कामी होत असतो आणि तयार होणारे जे mRNA आहेत त्याच्यातील रेणूतील आणि तो तयार करण्यासाठी वापरलेला जो DNAचा धागा आहे या दोन्हीतील एक प्रकारे दोन्हीतील जो न्यूक्लिओटाइड्स जो आहे दोन्हींमध्ये असलेला जो न्यूक्लिओटाइड्सचा क्रम एकमेकांना पूरक असतो. त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये DNAतील जे थायमिन जे असतं, DNAमध्ये असलेलं जे थायमिन आहे त्या थायमिनऐवजी mRNAमध्ये युरॅसिल जो आहे, युरॅसिल त्या ठिकाणी असतो आणि अशा प्रकारे दिस प्रोसेस ऑफ
आर एन ए सिंथेसाइज इज कॉल्ड ॲज, त्या ठिकाणी इज कॉल्ड ॲज ट्रान्स्क्रिप्शन. त्याला अशा प्रकारे या ठिकाणी आर एन एच्या तयार करण्याच्या प्रक्रियेला आपण प्रतिलेखन असं म्हणत असतो. त्यानंतर पुढे दिलेलं आहे त्यांनी की याच्यामध्ये तुम्हाला की पेशी केंद्रकामध्ये तयार झालेला जो एम आर एन ए आहे, पेशी केंद्रकामध्ये तयार झालेला तो पेशीद्रव्यामध्ये येतो. तो येताना त्याच्यामध्ये डी एन एवरील जे सांकेतिक संदेश असतात, कोडेड मॅसेज म्हणतो आपण त्यांना, सांकेतिक संदेश घेऊन येतो. या संदेशामध्ये अमिनो आम्लाकरिता, अमिनो ॲसिड्स संकेत असतात, अमिनो आम्लाकरिता संकेत असतात आणि त्या प्रत्येक अमिनो आम्लाकरिता असलेला जो संकेत असतो त्याच्यामध्ये फॉर ईच अमिनो ॲसिड्स, ओके, त्याने दिलं आहे की द कोड्स फॉर ईच अमिनो ॲसिड कन्सिस्ट ऑफ द 3 न्यूक्लिओटाइड्स इज कॉल्ड ॲज ट्रिपलेट कोडॉन्स. त्याच्यामध्ये अशा प्रकारे 3 न्यूक्लिओटाइडच्या संचाच्या स्वरूपामध्ये प्रत्येक अमिनो आम्लाकरता असलेला जो संकेत आहे तो 3 न्यूक्लिओटाइडच्या संचाच्या स्वरूपामध्ये असतो, त्याला ट्रिपलेट कोडॉन असे म्हणतात. तर याच्यामध्ये तुम्हाला भारतीय वंशाचे डॉक्टर अरविंद त्या ठिकाणी हरगोविंद खुराना यांनी 20 अमिनो आम्लाकरिता असलेलं कोडान शोधण्याच्या कामात फार महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांना त्या ठिकाणी 1968 1968 या वर्षी या संदर्भात नोबेल पारितोषिकसुद्धा मिळालेलं आहे. ओके, त्यानंतर त्याच्यात तुम्हाला त्यांनी दिलेलं आहे की एम आर एन ए हा हजारो कोडॉनचा बनलेला आहे. त्या ठिकाणी एम आर एन ए हा हजारो कोडॉनचा बनलेला आहे. त्यावर असलेले जे संदेश असतात त्या संदेशानुसार प्रत्येक तयार करण्यासाठी, प्रथिनं जे तयार करण्यासाठी लागणारा जो अमिनो आम्ल पुरवण्यासाठी tRNA जो आहे, ओके, tRNA करतो. त्यासाठी एम आर एन ए म्हणजे मॅसेज करणारा जो असतो, जसा कोडॉन असतो त्यालाच आपण पूरक क्रम असलेल्या अँटी कोडॉन tRNAवर त्या ठिकाणी असतो. त्यालाच तुम्ही एक प्रकारे धिस इज कॉल्ड ॲज ट्रान्सलेशन्स. ओके, त्याची डेफिनेशन्स तुम्ही या ठिकाणी इथून लिहू शकता. ॲज पर द मॅसेज ऑन एम आर एन ए, अमिनो ॲसिड्स आर सप्लाइड बाय द tRNA. फॉर दिस पर्पज tRNA हॅज अँटीकोडॉन हॅविंग द कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स टू द कोडॉन ऑन द mRNA इज कॉल्ड ॲज ट्रान्सलेशन्स. ओके, त्याला आपण क्रियेला, ही जी क्रिया घडते त्याला भाषांतरण असं म्हणतात. त्याच्यामध्ये tRNA ने तयार असलेल्या अमिनो आम्लाची पेप्टाइड बंधाने त्या ठिकाणी जी शृंखला असते ती त्या ठिकाणी तयार करण्याचं काम स्मॉल आर कॅपिटल आर एन ए करतो. या दरम्यानमध्ये जे रायबोझोम्स एम आर एन एच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे त्या ठिकाणी ट्रिपलेट कोडॉनच्या अंतराने सरकत जातात. या क्रियेला आपण एक प्रकारे जे ट्रान्सलोकेशन म्हणतो, लक्षामध्ये स्थानांतरण असं म्हणतो की ड्युरिंग दिस प्रोसेस द रायबोझोम्स कीप्स ऑन मूव्हिंग फ्रॉम वन एंड ऑन ऑफ mRNA टू other end by distance of one triplet codon. This is called as translocation. अशा प्रकारे ही जी क्रिया आहे एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एक ट्रिपलेट कोडॉनच्या अंतराने सरकत जाते, त्याला स्थानांतरण असे म्हणतात. तर या प्रथिनांच्या अशा अनेक शृंखला एकत्र येण्यासाठी गुंतागुंतीची ती प्रथिनं त्या ठिकाणी तयार होतात. तर हीच प्रथिनं सजीवांच्या शरीरातील विविध जी कार्य आहेत ती पार पाडतात आणि त्या स्वरूपांचं नियंत्रण त्या ठिकाणी करत असतात. ओके, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सजीवांमध्ये असलेले जनुकं जे असतात ते त्यांच्यासाठी सजीव निर्माण करतात. यातील काही जनुकं जशीच्या तशी पुढच्या पिढीमध्ये संक्रमित केली जातात. त्याच्यामुळे आईवडिलांचे काही गुणधर्म हे अपत्यांमध्ये येत असतात. समटाइम्स न्यूक्लियोटाइड जीन चेंजेस इट्स पोझिशन कॉजेस द मायनॉर चेंजेस विच इज नथिंग बट द म्युटेशन्स. काही वेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये ते गुणधर्म त्या ठिकाणी संक्रमित होतात. तर काही वेळेस जनुकांमध्ये न्यूक्लियोटाइड्स अचानक आपली जागा बदलतो आणि तो जो लहानसा बदल घडून येतो तो बदल म्हणजेच त्याला आपण काय म्हणत असतो, त्याच बदलाला म्युटेशन्स म्हणतो, उत्परिवर्तन असं आपण त्याला म्हणत असतो. छोटासा बदल असतो. तर उत्परिवर्तन कधी किरकोळ तर कधी लक्षणीय असतं. त्याच्यामुळे उत्परिवर्तनामुळे सिकल सेल ॲनिमिया, त्याच्यामुळे तुम्हाला जो सिकल सेल्स ॲनिमिया सारख्या जनुकीय विकृतीसुद्धा निर्माण होतात. या सातत्याने चालणारी अखंड प्रक्रिया आहे ती डार्विनच्या नैसर्गिक निवडीच्या सिद्धांताचे त्या ठिकाणी समर्थन करत असते. ओके, याच्यातील पुढचा जो टॉपिक आहे
इव्हॉल्युशन्स, त्याला उत्क्रांती म्हणतो आपण. तर इव्हॅल्युशन ही जी क्रिया आहे, उत्क्रांती, ती अत्यंत सावकाशपणे घडणारी क्रिया आहे आणि त्याच्यात क्रमित होणारा जो बदल आहे त्याच्यामध्ये या प्रक्रिया अतिशय सावकाश आणि त्या जीवांचा विकास साधणारी अशा प्रकारची ती क्रिया आहे. तर याच्यामध्ये अंतराळातील काही गोष्टी असतील, ग्रह ताऱ्यांपासून पृथ्वीवर असलेल्या जीवसृष्टीतील बदलांपर्यंत अनेक टप्प्यांचा विचार त्या उत्क्रांतीच्या अभ्यासात करणं आवश्यक ठरतं. तर याच्यामध्ये तुम्हाला फॉर्मेशन ऑफ द न्यू स्पेसीस ड्यू टू द चेंज ऑफ द कॅरेक्टरिस्टिक ऑफ सेव्हरल जनरेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ॲज अ रिस्पॉन्स टू नॅचरल सिलेक्शन इज कॉल्ड ॲज इव्हॉल्युशन. की नैसर्गिक निवडीला प्रतिसाद म्हणून सजीवांच्या एखाद्या वर्गाच्या वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांमध्ये अनेक पिढ्यांपर्यंत बदल घडणाऱ्या ज्या प्रक्रियांमुळे अखेर नव्या जीवाची एक प्रकारची उत्पत्ती त्या ठिकाणी होत असते, जो नवजीव तयार होत असतो, ती प्रक्रिया म्हणजे उत्क्रांती. तर या ठिकाणी उत्क्रांती सुमारे जवळपास 3.5 अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीच्या कोणत्याच प्रकारचे जीवन अस्तित्व त्या ठिकाणी नव्हते सुरुवातीला, 3.5 मिलियन वर्षापूर्वी. त्यानंतर याच्यामध्ये सुरुवातीला अत्यंत साधी जी मूलद्रव्य आहेत, ओके, सुरुवातीला जी साधी मूलद्रव्य असावीत आणि त्यापासून नंतर सेंद्रिय असेंद्रिय प्रकारची साधी संयुगे जी आहेत ती तयार झाली असावीत. त्यानंतर हळूहळू गुंतागुंतीची सेंद्रिय संयुगे अशा प्रकारे जशी की प्रथिनं, केंद्रक आम्ल जे असतील तयार झाली असावीत आणि अशा निरनिराळ्या प्रकारच्या सेंद्रिय आणि असेंद्रिय पदार्थाच्या मिश्रणातून त्या ठिकाणी मूळ स्वरूपाच्या प्राचीन पेशी तयार झाल्या असाव्यात म्हणजे त्या ठिकाणी त्यांना एक प्रकारचा अंदाज त्या ठिकाणी वाटत आहे. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी या पेशींमध्ये थोडाफार फरक असतील आणि नैसर्गिक निवडीच्या तत्वानुसार काही चांगली वाढ झाली पाहिजे असेल तर जे सजीव सभोवतालच्या परिस्थितीशी जुळवून घेत नाहीत त्यांचा नाश झालेला असावा. जे सजीव जुळवून घेत नसतील, ॲडजस्टमेंट करत नसतील परिस्थितीशी, तर त्यांचा नाश झालेला असेल आणि जे जुळवून घेत असतील त्यांना त्या ठिकाणी एक प्रकारची वाव मिळालेला असेल. तर आजपर्यंत तुम्ही वनस्पती आणि प्राण्यांच्या अतिशय करोडो ऑफ स्पेसीस पाहतात. त्यांच्यामध्ये त्याची आकार, रेग्युलर शेप्स, त्यानंतर त्याची कॉम्प्लेक्झिव्हिटी, जटिलता, यांचा विविधता त्या ठिकाणी प्राण्यांमध्ये आणि वनस्पतींमध्ये. त्याच्यामध्ये अतिशय युनिसेल्युलर जे प्राणी आहेत, अमिबा आहे, पॅरामेशियम्स आहे, यांच्या एकपेशीय प्राण्यांपासून तर मॅन आणि जायंट व्हेल आणि देवमासा, सूक्ष्म प्राण्यांपासून तर मोठमोठे जे एक प्रकारचे देवमासा आहे, मानव आहे, अशापर्यंत सगळे त्यांचा विस्तार या प्राण्यामध्ये आढळतो. त्याच्यामध्ये वनस्पतीमध्ये एकपेशीय अतिशय जे क्लोरेल्ला आहे, युनिसेल्युलर जो प्राणी आहे त्याच्यापासून तर वनस्पतीमध्ये क्लोरेल्लापासून तर विस्तीर्ण असं प्रकारचं जे बनियान ट्री आहे, वडाचं झाड आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वनस्पतींमध्ये वेगवेगळ्या प्रकारे अनेकविध विविधता आढळते. पृथ्वीवरील सर्व ठिकाणी विषुववृत्ताच्या एका टोकापासून तर दोन्ही ध्रुवांपर्यंत सजीवांचं अस्तित्व आहे. सजीवांचं अस्तित्व हे सगळ्या ठिकाणी आहे. एका ध्रुवापासून तर दुसऱ्या ध्रुवापर्यंत सजीवांचं अस्तित्व त्या ठिकाणी आहे. अतिशय हवा, पाणी, जमीन, खडक या सगळ्या ठिकाणी, एअर्स, हवा, त्यानंतर वॉटर्स, लँड, रॉक, या सगळ्या ठिकाणी सजीवांचं अस्तित्व आहे. तर प्राचीन काळापासून मानवाला या पृथ्वीवर जीवनाचा उगम कसा झाला, त्यातील एवढी विविधता कशा प्रकारची आली, याची एक प्रकारची क्युरिओसिटी जी आहे, उत्सुकता जी आहे, त्या ठिकाणी मानवाला त्यावेळेस होती. आणि सजीवांचा जो उगम आहे व विकास आहे, सजीवांचा उगम आणि विकास याविषयी आजपर्यंत अनेक प्रकारच्या उपपत्ती ज्या आहेत, त्या थेरीज ज्या आहेत त्या मांडल्या गेल्या आहेत. त्यापैकी सजीवांची जी उत्क्रांती आहे, ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज ॲक्सेप्टेड, तर त्याच्यापैकी सजीवांची उत्क्रांती अथवा सजीवांचा क्रमविकास हा सिद्धांत जगमान्य झालेला आहे, सर्वमान्य झालेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं आहे की थेरी ऑफ इव्हॉल्युशन, की उत्क्रांतीचा सिद्धांत काय, थेरी ऑफ इव्हॉल्युशन्स. तर या सिद्धांतानुसार पहिला जो सजीव आहे तो जीवद्रव्य किंवा सजीव जो असेल, सजीव पदार्थ असेल, तो पृथ्वीवर समुद्रामध्ये निर्माण झाला. पहिला जो सजीव आहे तो ओशियन, ओके,
समुद्रामध्ये निर्माण झालेला आहे आणि काळाच्या ओघामध्ये हजारो वर्षानंतर यापासून एकपेशीय सजीवांची निर्मिती झाली. त्याच्यामध्ये एकपेशीय सजीवामध्ये क्रमाक्रमाने बदल होत गेले आणि त्याच्यापासून अधिक मोठे व अधिक जटिल सजीव विकसित होत गेले आणि हे जे बदल आहे ते हळूहळू आणि क्रमाक्रमाने होत राहिले. त्याच्यामध्ये विकासाचा कालपट जो आहे जवळपास 300 करोड इयर्स 300 कोटी वर्षाचा आहे. त्याच्यामध्ये बदल व विकास हा एक प्रकारे मल्टी डायमेन्शनल अँड धिस लेड टू इव्हॉल्युशन ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ ऑर्गॅनिझम. सजीवामध्ये बदल व विकास हा सर्वव्यापी सर्व अंगांनी होत गेलेला असून त्या ठिकाणी त्यातूनच अनेक प्रकारचे सजीव अस्तित्वात आले. यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला याच्यात म्हटलेलं आहे की अशा प्रकारे की त्याच्यामध्ये चेंजेस अँड डेव्हलपमेंट ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅड बीन ऑल राऊंड अँड मल्टी डायमेन्शनल अँड धिस लीड टू इव्हॉल्युशन ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ ऑर्गॅनिझम. हेन्स दिस ओव्हरऑल प्रोसेस इज कॉल्ड ॲज इव्हॉल्युशन्स. अशा प्रकारे त्याच्यात सजीवामध्ये बदल व विकास हा सर्वव्यापी सर्व अंगांनी होत गेला व त्यातून अनेक प्रकारचे सजीव जे आहेत ते अस्तित्वात आले. यामुळेच या सर्व प्रक्रियेला क्रमविकास अथवा त्याला उत्क्रांती असं आपण म्हणत असतो. तर ही जी उत्क्रांती आहे ती भिन्न रचना आणि कार्य असलेल्या पूर्वजांपासून वनस्पती व प्राण्यांच्या प्रागतिक विकास म्हणजेच एक प्रकारची उत्क्रांती असं आपण त्यांना दुसऱ्या भाषेतसुद्धा म्हणू शकतो. त्यांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये की आपल्याला की प्रोग्रेसिव्ह डेव्हलपमेंट ऑफ प्लांट अँड ॲनिमल्स फ्रॉम द ॲनेस्टर्स हॅविंग द डिफरंट स्ट्रक्चर अँड फंक्शनल ऑर्गनायझेशन इज कॉल्ड ॲज इव्हॉल्युशन. तर अशा प्रकारे जी संघटनात्मक जी उत्क्रांती आहे ती भिन्न रचना व कार्य असलेल्या पूर्वजांपासून वनस्पती व प्राण्यांमध्ये प्रागतिक विकास होत गेले त्याला आपण उत्क्रांती असं म्हणत असतो. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.